नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या भागामध्ये आपण ग्राहकांचा प्रकार पाहत असताना बरेचसे ग्राहक पाहिले, जसे की शांत ग्राहक आहे, मैत्रीपूर्ण ग्राहक आहे किंवा अपंग ग्राहक आहे, चंचल ग्राहक आहे, असे बरेचसे ग्राहकाचे प्रकार पाहिले. आजच्या भागामध्ये देखील आपण ग्राहकाचे प्रकार यामधील टाइप्स अकॉर्डिंग टू एज ऑफ कस्टमर म्हणजेच वयोमानानुसार ग्राहकाचे प्रकार यामध्ये आपण यंग कस्टमर आणि अडल्ट कस्टमर पाहणार आहोत. तर पहिला प्रकार आहे यंग कस्टमर, तरुण ग्राहक. बरेच वेळेस बाजारामध्ये नवीन फॅशनच्या वस्तू किंवा चैनीच्या वस्तू ह्या येत असतात आणि अशा वस्तू ट्राय करण्यासाठी तरुण वर्ग सरसावत असतो किंवा पुढे येत असतो. मग तरुण वर्गाला नवीन आलेल्या वस्तू किंवा त्यांचे फॅशन्स या वेगवेगळ्या त्यांच्या राहणीमानानुसार किंवा बदलानुसार या वस्तू येत असतात. त्यामुळे अशा ग्राहकांच्या चैनीसाठी किंवा मग त्यांना आवडणाऱ्या फॅशन्सनुसार विक्रेत्याने अशा वस्तू दुकानामध्ये ठेवल्या पाहिजेत. साधारणपणे अशा ग्राहकांचा चैनीच्या वस्तू किंवा फॅशनच्या वस्तू खरेदी करण्याकडे कल जास्त असतो. या ग्राहकांच्या मनाचा कल जाणूनच विक्रेत्याने दुकानामध्ये वस्तू मागवल्या पाहिजेत, ठेवल्या पाहिजेत. खरं तर विक्रेत्याने तरुण ग्राहकाच्या आवडीनिवडीला प्राधान्य द्यायला पाहिजे आणि त्यांना ज्या वस्तू लागणार आहेत, एक्झॅक्टली ज्या वस्तू लागणार आहेत त्याच वस्तू विक्रेत्याने दुकानामध्ये ठेवल्या पाहिजेत. असे ग्राहक जास्त फॅशन्सच्या वस्तू असल्यामुळे जास्त वस्तू ट्राय करण्याकडे देखील कल देत असतात, म्हणजे दुकानामध्ये जास्त वेळ घालत असतात. त्यामुळे त्यांना ट्राय करण्यासाठी किंवा वस्तू वापरण्यासाठी देखील विक्रेत्याने त्यांना जास्त वेळ दिला पाहिजे. पुढचा ग्राहकाचा प्रकार आहे अडल्ट कस्टमर किंवा प्रौढ ग्राहक. अशा प्रकारचा ग्राहक हा साधारणपणे गंभीर स्वभावाचा व पैशाबद्दल चिंता करणारा वर्ग असतो. त्यामुळे कमी उत्पन्नामध्ये त्यांना जास्तीत जास्त वस्तू घ्यावयाच्या असतात, म्हणजेच खर्च जे आहे ते मोजून मापून असे ग्राहक करत असतात. ते साधारणपणे अशा वस्तू खरेदी करत असतात ज्यांची त्यांना जास्त उपयोगिता आहे किंवा ज्या वस्तूमध्ये त्यांना उपयोगिता दिसत आहे. फॅशनच्या वस्तू असतील किंवा मग चैनीच्या वस्तू असतील, अशा वस्तू हे ग्राहक घेत नाहीत. त्यामुळे त्यांना आवडीनिवडी त्यांच्या स्थिर असतात, कारण त्यांच्या आवडीनिवडीमध्ये देखील फारसा काही बदल दिसत नाही आहे आणि ते निश्चित वस्तूच खरेदी करत असतात. नेहमीसाठी एकच वस्तू त्यांनी ते खरेदी करत असतात. त्यामुळे विक्रेत्याने प्रौढ किंवा वयस्क ग्राहकांना सन्मान दिला पाहिजे आणि ग्राहक आपल्याकडे वारंवार कसा येईल याकडे देखील विक्रेत्याने लक्ष दिले पाहिजे. मित्रांनो, आतापर्यंत आपण टाइप्स ऑफ कस्टमर किंवा ग्राहकाचे प्रकार हा टॉपिक पाहिलेला आहे. या पुढचा टॉपिक आहे आपला कंझ्युमर बिहेवियर. हा आपला 4थ्या नंबरचा टॉपिक आहे किंवा प्रकरण 4 आहे. आता कंझ्युमर बिहेवियर म्हणजेच ग्राहकाची वर्तणूक किंवा वागणूक. यामध्ये आपण ग्राहकाच्या वर्तणुकीचा आपण अभ्यास करणार आहोत. मार्केटिंग म्हणजेच विपणन ही एक फार मोठी संकल्पना आहे आणि कोणतीही मार्केटिंग किंवा विपणन हे ग्राहकापासूनच सुरू होत असतात. ग्राहकांच्या काय आवडीनिवडी आहेत, ग्राहकांना काय लागणार आहे, यांना लक्षात घेऊनच विक्रेत्याने वस्तू तयार केल्या पाहिजेत. विक्रेता जो वस्तू तयार करतो, आवश्यक नाही की ग्राहकाने त्या घेतल्याच पाहिजे किंवा घ्याव्याच लागतात. आपल्याला माहिती आहे, ग्राहक जो आहे तो बाजारपेठेचा राजा आहे. कस्टमर और कंझ्युमर इज अ किंग ऑफ द मार्केट. त्यामुळे विक्रेत्याने ग्राहकाच्या आवडीनिवडीला प्राधान्य दिले पाहिजे. त्यांना ज्या वस्तू लागतात, ज्या वस्तूची गरज आहे, त्या प्रकारेच वस्तू विक्रेत्याने निर्माण केली पाहिजे. एव्हरी ॲक्शन ऑफ अ पर्सन इज बेस्ड ऑन नीड्स. त्यामुळे जे मोठमोठ्या कंपन्या आहेत किंवा उत्पादक आहेत, ते ग्राहकांच्या गरजेनुसारच वस्तूचं उत्पादन करत असतात. त्यामुळे ग्राहकाच्या हिताकडे किंवा ग्राहकाच्या गरजाकडे प्राधान्याने विक्रेत्याने लक्ष दिलं पाहिजे किंवा उत्पादकाने लक्ष दिलं पाहिजे. बाजारामध्ये आपण मागच्या पिरियडमध्ये पाहिलं की बरेचसे ग्राहक हे उपलब्ध असतात आणि प्रत्येक ग्राहकाचा स्वभाव हा वेगवेगळ्या प्रकारचा असतो. त्यामुळे प्रत्येक ग्राहकाच्या स्वभावानुसार या ठिकाणी आपल्याला वस्तू निर्माण करता येत नाहीत आणि वस्तू विकत घेण्यासाठी ग्राहकाचे निर्णय क्षमता फार महत्त्वाची आहे.
कारण ग्राहकाने एक वेळेस जर एखादी वस्तू खरेदी करण्याचा निर्णय घेतला असेल, तर त्या निर्णयाची अंमलबजावणी केल्यानंतरच एखाद्या उत्पादकाचा माल त्या ठिकाणी विकला जातो आणि माल ग्राहकाकडे तो रीतसर पोहोचतो आणि ग्राहकाच्या खिशातून पैसे उत्पादकाला मिळत असतात. त्यामुळे अ ह्युमन बीइंग बाय नेचर इज व्हेरी कॉम्प्लेक्स. त्यामुळे मानवी स्वभाव जो आहे तो फार कॉम्प्लेक्स आहे, फार गुंतागुंतीचा आहे. आणि त्यामुळे हे आपल्याला ठरवणं अवघड असतंय की कोणत्या ग्राहकाचा स्वभाव कशा प्रकारचा आहे किंवा हा ग्राहक वस्तू खरेदी करेल अथवा नाही, हे आपल्याला ग्राहक दुकानामध्ये आल्यानंतर चटकन लक्षात येत नाही. प्रत्येक ग्राहकाची बुद्धी ही वेगवेगळ्या प्रकारची असते आणि ती बुद्धी ग्राहकाला चालना देत असते की आपल्याला वस्तू खरेदी करायची आहे अथवा नाही आहे. म्हणजे त्या ठिकाणी ग्राहकाची निर्णय क्षमता फार महत्त्वाची आहे. असं म्हटलं जाते की मानवी ब्रेन जे आहे ते इट इज अ ब्लॅक बॉक्स. ते एक डब्बा आहे. कोणता डब्बा आहे? ज्यामध्ये सर्व त्या ठिकाणी ब्लॅक बॉक्स आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि त्यामध्ये काय दडलंय आपल्याला कुणालाही सांगता येत नाही. इन सिम्पल वे वी कॅन से दॅट द बिहेवियर इज द रिस्पॉन्स ऑफ अ स्टिम्युली. त्यामुळे आपल्याला असं म्हणता येईल की ग्राहकाचं वर्तणूक जे आहे ते ग्राहकाला चालना देणारी, म्हणजे वस्तू करायची अथवा नाही हे कोण सांगतं त्याला, तर त्याची बुद्धी सांगते त्याला. आणि त्या बुद्धीमधून एक वेळेस होकार किंवा नकार आला तर त्याप्रमाणेच ग्राहक त्या ठिकाणी वर्तणूक करत असतो, वस्तू खरेदी करायची अथवा नाही हे ठरवत असतो. कंझ्युमर बाईंग बिहेवियर रेफर्स टू द बाईंग बिहेवियर. ग्राहकाची वर्तणूक म्हणजे ग्राहकाला लागणारी वस्तू जी आहे ती खरेदी करावयाची अथवा नाही याचा अंतिम निर्णय घेणे म्हणजे इट इज अ कंझ्युमर बिहेवियर. Thus, the study of consumer behavior is the study of how individuals make decisions. तर ग्राहकाची वर्तणूक म्हणजे त्यामध्ये ग्राहकाच्या वर्तणुकीसंबंधीचा अभ्यास केला जातो. जो वैयक्तिक ग्राहक आहे तो वस्तू खरेदी करणार आहे अथवा नाही आहे. आता वस्तू खरेदी करायची म्हणजे फक्त त्या ठिकाणी वस्तू घेणे एवढंच त्या ठिकाणी अपेक्षित नाही आहे, तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीकडे असणारे साधने जसे की मनी आहे, टाईम आहे किंवा एफर्ट आहेत, पैसा, वेळ आणि श्रम हे त्या ठिकाणी खर्च करणे देखील अपेक्षित आहे. ऑन कन्झम्पशन रिलेटेड आयटम्स. हाऊएव्हर इट मे बी नोटेड दॅट कंझ्युमर बिहेवियर रिसर्च टुडे गोज बियॉन्ड व्हॉट, व्हाय, हाऊ, व्हेन, व्हेअर अँड हाऊ ऑफन facets of consumer behavior and also considers the uses which consumers make of the goods they buy and their evaluations. तर आता या ठिकाणी फक्त ग्राहकाने वेळ, पैसा किंवा श्रम खर्च करणे एवढंच अपेक्षित नाही आहे, तर तो वस्तू का घेत आहे, कशासाठी घेत आहे, कुठे घेत आहे, कशा प्रकारे घेत आहे, त्याला काय गरज आहे, ह्या सर्व बाबीचा विचार करून आजकालचा ग्राहक जो आहे तो वस्तू खरेदी करण्याचा अंतिम निर्णय घेत आहे. फक्त त्याला गरज आहे म्हणून तो घेत नाही आहे, तर त्याच्याकडे पैसा देखील असला पाहिजे, त्याला वस्तू खरेदी करण्यासाठी वेळ देखील असला पाहिजे आणि त्याची मानसिकता देखील असली पाहिजे दुकानामध्ये जाऊन एखादी वस्तू शोधावयाची आणि आपल्याला जी वस्तू लागणार आहे, जी वस्तूची गरज आहे ती वस्तू खरेदी करण्याची त्याची इच्छा देखील असली पाहिजे. तर या ठिकाणी कोणतीही एक गोष्ट किंवा कोणतीही एक बाब त्या ठिकाणी ग्राहकाच्या खरेदी क्षमतेवर प्रभाव नाही पाडू शकत. कारण एखादी वस्तू खरेदी करायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला खरंच त्या वस्तूची गरज आहे का हे देखील पाहिलं जात आहे. त्या ठिकाणी वस्तू का खरेदी करावयाची, आपण एखादी पर्टिक्युलर वस्तूच आपण का खरेदी करायची, कशा प्रकारे खरेदी करायची, कुठे खरेदी करायची, या संबंधीचे सर्व निर्णय तो आजकालचा ग्राहक घेत आहे. उदाहरणार्थ घ्यायचं झालं, अ पर्सन मे फील सॅरो ऑर डिससॅटिस्फाईड व्हेन इज चॉईस ऑफ अ पर्टिक्युलर ऑटोमोबाईल बिकॉज ऑफ कंटिन्युइंग वर्किंग अँड मेंटेनन्स एक्सपेन्सेस ओव्हर इट. एखाद्या ग्राहकाला सपोज की गाडी घ्यायची आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला मेंटेनन्स खर्च जास्त लागणार आहे का हे देखील पाहिलं जाते. एखादी पर्टिक्युलर गाडी जर घ्यायची असेल तर आपल्याला पेट्रोल जास्त लागणार नाही आहे किंवा मेंटेनन्स जास्त लागणार नाही आहे, मायलेज जास्त गाडी देईल का, ह्या सर्व बाबीचा त्या ठिकाणी आजकालचा ग्राहक विचार करू लागला आहे. तर त्यामध्ये अ स्टडी ऑफ कंझ्युमर बिहेवियर अटेम्प्ट्स टू फाइंड द आन्सर. आता ग्राहकाची वर्तणूक यामध्ये आपल्याला खालील बाबीचा अभ्यास
करता येतो की आपले ग्राहक कोण आहेत, हू आर आवर कस्टमर्स. नंतर ते वस्तू आपल्या खरेदी करतील का, म्हणजे कोणत्या वस्तू खरेदी करतील ते. त्यानंतर ते कशा प्रकारे आपल्या वस्तू खरेदी करणार आहेत, वेअर डू दे बाय, कुठे खरेदी करणार आहेत, म्हणजे त्या ठिकाणी त्यांच्या शहरामध्ये जाऊन खरेदी करणार आहेत, ऑनलाईन खरेदी करणार आहेत, ऑफलाईन खरेदी करणार आहेत. त्यानंतर वस्तू आपली कोणत्या पद्धतीने खरेदी करणार आहेत, म्हणजे पेमेंट कोणत्या पद्धतीने ऑफलाईन मोडने करणार आहेत, ऑनलाईन मोडने करणार आहेत, किंवा डिलिव्हरी वस्तूची झाल्यानंतर करणार आहेत. त्यांना वस्तूची खरोखरच गरज भासेल का, आपल्याला त्या वस्तू ग्राहकांना त्याची गरज भासवायला लावणे देखील विक्रेत्याचं काम आहे. त्यामुळं विक्रेते अगोदर काय करतात, तर ग्राहकांना अगोदर वस्तूची चटक लावतात. त्यानंतर एकदा चटक लागली तर ग्राहक ऑटोमॅटिक त्या ठिकाणी वस्तू खरेदी करत असतात. थोडक्यात जर पाहायचं झालं तर आपण शॅम्पूचं उदाहरण घेऊ शकतो. अगोदरच्या काळामध्ये आपण पाहत होतो की डोक्यासाठी देखील आपण साबण किंवा सोपच वापरत होतो, पण आजकाल मागील 10-12 वर्षामध्ये शॅम्पू हा प्रकार मार्केटमध्ये आलेला आहे आणि खास डोक्यासाठीच आपण शॅम्पू वापरत आहोत. त्यानंतर ग्राहक आपली वस्तू कधी खरेदी करेल हे देखील विक्रेत्याने या ठिकाणी त्याचं देखील ॲनालिसिस केलं पाहिजे किंवा विश्लेषण केलं पाहिजे. फॉर द मार्केटर दॅट पर्सन इज इम्पॉर्टंट हू मेक्स द बाईंग डिसिजन. मार्केटरला किंवा उत्पादकाला तो व्यक्ती महत्त्वाचा आहे जो खरेदी करण्यासाठी निर्णय घेऊ शकतो, किंवा खरेदीचा निर्णय जी व्यक्ती घेत आहे ती व्यक्ती उत्पादकाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्यांना कोण वस्तू खरेदी करत आहे किंवा कोण वस्तू वापरत आहे किंवा अंतिम उपभोक्ता कोण आहे हे महत्त्वाचं नाही, तर जो किंवा ज्या घरामध्ये एखादी पर्सन किंवा एखादी व्यक्ती खरेदी करण्याचा निर्णय घेत आहे ती व्यक्ती उत्पादकाच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. कारण उत्पादक काय करतो, पैसे खर्च करण्याचा निर्णय जी व्यक्ती घेत आहे त्या व्यक्तीला टार्गेट करून त्या ठिकाणी वस्तू तयार करत असतो. तर आजच्या भागामध्ये आपण ग्राहकाचे प्रकार आणि ग्राहकाची वर्तणूक ह्या बाबी अभ्यासलात. थँक्यू.